आज मी तुम्हाला घरच्या घरी भरपूर भाज्या वापरून रेस्टॉरंट स्टाईल चायनीज फ्राईड राईस करून दाखवणार आहे। आपण करणार आहोत चिली गार्लिक फ्राईड राईस। सगळ्यात आधी आपण सॉस करून घेऊया। इथे मी 9 ते 10 काश्मीरी सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या अर्धा तास पाण्यात भिजवत ठेवलेल्या होत्या। तर ह्या बिया काढून या सगळ्या मिरच्या आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत। जर तिखट आवडत असेल तर बिया काढल्या नाहीत तरी सुद्धा चालतील। आता ह्याच्यात मी एक मोठा टोमॅटो तुकडे करून घालणार आहे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 2 टीस्पून तेल घालायचे। ह्या सॉसमध्ये आपण पाण्याचा वापर करायचा नाहीये, हे सगळं आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचे। चिली गार्लिक सॉस तयार आहे। ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता। आपण ह्याच्यात जराही पाणी घातलेलं नाहीये। हा सॉस तुम्ही इतर अनेक रेसिपीजसाठी वापरू शकता, फक्त त्यावेळेस यात मीठ घालायला विसरू नका। आपल्या भाज्या कापून तयार आहेत, सगळी पूर्वतयारी सुद्धा झालेली आहे। आता आपण फ्राईड राईस करायला सुरुवात करूया। त्यासाठी मी एका पॅनमध्ये 3 टेबलस्पून एवढं तेल घेते। 1 टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण, 1 टेबलस्पून बारीक चिरलेलं आलं, हे थोडंसं परतून घ्यायचंय, खूप लाल करून घ्यायचं नाहीये। आता ह्याच्यात घालायचे 1 स्टार फूल आणि 2 लाल मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत। एकदा सगळं परतून घ्यायचंय। आता ह्याच्यात 1 छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो मी घालते। थोडंसं परतायचं आणि आता एक एक करून सगळ्या भाज्या आपण घालून घेणार आहोत। इथे 1 कप बारीक चिरलेली फरसबी, अर्धा कप गाजराचे बारीक तुकडे, अर्धा कप बारीक चिरलेली शिमला मिरची, 1 कप बारीक चिरलेला कोबी। ह्या सगळ्या भाज्या आपल्याला मोठ्या गॅसवर परतून घ्यायच्या आहेत। मोठ्या गॅसवर परतल्यामुळे त्याचा क्रंचीनेस जो आहे तो तसाच राहतो। आता आपण जो चिली गार्लिक सॉस केलेला होता त्यातला 2 टेबलस्पून भरून सॉस ह्याच्यात घालायचे। व्यवस्थित सगळं मिक्स करायचे, थोडा वेळ परतायचे। आपण जो टोमॅटो घातला होता त्याची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी साखर घालायची आहे। 2 टीस्पून मिरी पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। आता इथे 1 टेबलस्पून व्हिनेगर आणि 1 टेबलस्पून सोया सॉस घालूया। मोठ्याच गॅसवर सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करूया। ह्याच्यामध्ये आपण जो राईस तयार केलेला आहे तो घालूया। मी 2 कप लांब तांदूळ स्वच्छ धुवून त्याचा बिर्याणीसारखा मोकळा भात करून घेतलेला आहे। समजा तुमच्याकडे जर उरलेला भात असेल तर तो सुद्धा तुम्ही ह्याच्यासाठी वापरू शकता। हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला। रंग बघू शकता, खूप सुंदर असा रंग आलेला आहे। सगळ्यात शेवटी ह्याच्यात आपण कांद्याची पात घालायची। चिली गार्लिक फ्राईड राईस तयार आहे। आपण सर्व करून घेऊया। ह्यात आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत, झटपट होणारा आणि असा स्पायसी राईस झालेला आहे। तुम्हाला जर अजून कोणत्या चायनीज रेसिपीज पाहायच्या असतील तर आम्हाला नक्की कळवा। हा राईस सुद्धा करून बघा आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात।